सेतु अभ्यास इयत्ता 6वी, विषय मराठी, दिवस 27वा, क्षेत्र आहे भाषा अभ्यास। कौशल्य आणि क्षमता आपण अंगीकारणार आहोत, काळ ओळखणे, वापर करून लेखन करता येणे। आणि आजचा संबोध आहे काळ। विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही आता जे काही करत असाल त्याबद्दल एक वाक्य लिहा। जर तुम्ही आता अभ्यास करत असाल तर तुम्ही लिहा की मी अभ्यास करत आहे। त्यानंतर तुम्ही आता काल याच वेळेला काय करत होता त्याबद्दल एक वाक्य लिहा। जर रोजची तुमची ही वेळ अभ्यासाची असेल तर तुमचं वाक्य असेल मी अभ्यास करत होतो। आता उद्या याच वेळी काय करत असाल त्याबद्दल एक वाक्य लिहा। तुमचं वाक्य असेल मी अभ्यास करत असेल। आता या तिन्ही वाक्यातील क्रियापदांचे निरीक्षण करूया। पहिल्या वाक्यात करत आहे, दुसऱ्या वाक्यात करत होतो आणि तिसऱ्या वाक्यात करत असेल। या क्रियापदाच्या बदलत्या स्वरूपावरून आपल्याला काय लक्षात येते बरं? क्रियापदाच्या या बदलत्या स्वरूपावरून आपल्या लक्षात येते की क्रिया एकच जरी असली तरी ती वेगवेगळ्या वेळेस झालेली आहे। वाक्यात दिलेल्या क्रियापदावरून जसा क्रियेचा बोध होतो तसेच ती क्रिया कोणत्या वेळी घडत आहे याचाही बोध होतो। त्याला काळ असे म्हणतात। काळाचे मुख्य तीन प्रकार आहेत, वर्तमान काळ, भूतकाळ आणि भविष्यकाळ। जी कृती तुम्ही आज करत आहात ती वर्तमान काळातील आहे, म्हणजे आपले पहिले वाक्य हे वर्तमान काळातील होते। जी कृती तुम्ही काल केली ती भूतकाळातील आहे, म्हणजे आपले दुसरे वाक्य हे भूतकाळाचे आहे। आणि जी कृती तुम्ही उद्या करणार आहात तो भविष्यकाळ आहे, म्हणजे आपले तिसरे वाक्य हे भविष्यकाळाचे आहे। आता या माहितीच्या आधारे आपण काळांच्या व्याख्या तयार करूया। वर्तमान काळाची व्याख्या तयार होईल क्रियापदाच्या रूपावरून क्रिया आता घडत आहे असे जेव्हा समजते तेव्हा तो काळ वर्तमान काळ असतो। आणि भूतकाळाची व्याख्या तयार होईल क्रियापदाच्या स्वरूपावरून क्रिया पूर्वी घडली आहे असे जेव्हा समजते तेव्हा तो काळ भूतकाळ असतो। त्याचप्रमाणे क्रियापदाच्या रूपावरून क्रिया पुढे घडणार आहे असे जेव्हा समजते तेव्हा तो काळ भविष्यकाळ असतो। विद्यार्थी मित्रांनो, इथे आपल्याला एक छोटासा उतारा दिलेला आहे आणि त्यामध्ये आपल्याला काळानुरूप क्रियापदे भरायची आहे। चला तर मग सुरुवात करूया। इथे पहिलं वाक्य आहे उद्या खग्रास ग्रहण आणि पुढे रिकामी जागा आहे। आपल्याला या रिकाम्या जागेत योग्य क्रियापद भरायचे आहे। उद्या म्हटल्यानंतर तो भविष्यकाळ आला आणि इथे आपल्याला असण्याचे भविष्यकाळी रूप भरायचे आहे। तर हे वाक्य होईल उद्या खग्रास ग्रहण असेल। पुढचं वाक्य दक्षिण आशिया खंडात बहुतेक ठिकाणी ते रिकामी जागा। इथे आपल्याला कंसामध्ये दिसणे हे क्रियापद दिलेले आहे, त्यात काळानुरूप योग्य बदल करून आपल्याला रिकाम्या जागेत ते भरायचे आहे। आपण भविष्यकाळाबद्दल उद्या घडणाऱ्या घटनेबद्दल बोलतोय, त्यामुळे इथे दिसण्याचे दिसेल असे क्रियापद येईल। तर मग आपलं वाक्य होईल दक्षिण आशिया खंडात बहुतेक ठिकाणी ते दिसेल, मात्र भारतात सध्या वातावरण ढगाळ, रिकामी जागा। आता इथे आपल्याला असणे या क्रियापदात काळानुरूप बदल करायचा आहे। इथे भारतात सध्या म्हटलं आहे म्हणून हा आहे वर्तमान काळ, मग असण्याचे वर्तमान काळी रूप आहे असे होईल। मात्र भारतात सध्या वातावरण ढगाळ आहे आणि पुढील चार दिवस ते तसेच, रिकामी जागा। रिकाम्या जागेत राहणे या क्रियापदाचे काळानुरूप योग्य रूप लिहायचे आहे।
पुढच्या 4 दिवसाबद्दल बोललेलं आहे इथे, म्हणजे भविष्यकाळाबद्दल बोलले गेलेलं आहे. म्हणून राहण्याचे राहील हे क्रियापद येथे येईल आणि पुढील 4 दिवस ते तसेच राहील असा वेधशाळेचा अंदाज. रिकामी जागा. इथं असणे या क्रियापदात काळानुरूप बदल करून आपण आहे हा शब्द टाकणार आहोत असा वेधशाळेचा अंदाज आहे. काही महिन्यांपूर्वी ग्रहण पाहण्याची संधी याच कारणामुळे रिकामी जागा. आता हुकणेमध्ये काळानुरूप योग्य बदल करूया. काही महिन्यांपूर्वी म्हटलं आहे म्हणजे भूतकाळाबद्दल बोललं गेलेलं आहे, म्हणून हुकणेमध्ये बदल करून आपण हुकली हे क्रियापद टाकणार आहोत. काही महिन्यांपूर्वी ग्रहण पाहण्याची संधी याच कारणांमुळे हुकली. आता खगोलप्रेमींना पुढच्या ग्रहणासाठी आणखी काही दिवस थांबावे. रिकामी जागा. इथे लागणेमध्ये आपल्याला काळानुरूप योग्य बदल करायचा आहे. पुढच्या ग्रहणासाठी म्हटलेलं आहे म्हणजे भविष्यकाळाबद्दल बोललं गेलेलं आहे, त्यामुळे आपण इथे लागणे या क्रियापदाचे भविष्यकाळी रूप लागेल हे घेणार आहोत. आता खगोलप्रेमींना पुढच्या ग्रहणासाठी आणखी काही दिवस थांबावे लागेल. आता आपण पूर्ण उतारा सलग वाचूया. उद्या खग्रास ग्रहण असेल. दक्षिण आशिया खंडात बहुतेक ठिकाणी ते दिसेल, मात्र भारतात सध्या वातावरण ढगाळ आहे आणि पुढचे 4 दिवस ते तसेच राहील असा वेधशाळेचा अंदाज आहे. काही महिन्यांपूर्वी ग्रहण पाहण्याची संधी याच कारणांमुळे हुकली. आता खगोलप्रेमींना पुढच्या ग्रहणासाठी आणखी काही दिवस थांबावे लागेल. अशा पद्धतीने क्रियापदाच्या काळाचा योग्य वापर करून आपण हा उतारा पूर्ण केलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला एक छानसा खेळ खेळायचा आहे. त्यासाठी तुम्हाला 2 सारखे गट करायचे आहे. पहिल्या गटातील विद्यार्थी एखादं वाक्य बोलेल आणि कोणत्या काळात परिवर्तित करायचं हे सांगेल. दुसऱ्या गटातील विद्यार्थी त्या वाक्याला सांगितलेल्या काळात परिवर्तित करेल. आणि जर दुसऱ्या गटातील मुलं योग्य वाक्य सांगण्यास चुकले तर त्या गटातील एक मुलगा पहिल्या गटात जाईल आणि ज्या गटातील मुलांची संख्या जास्त होईल तो गट विजयी होईल. उदाहरणार्थ गट 1 मधील विद्यार्थी सांगतील, मी आंबा खातो. या वाक्याला भूतकाळात परिवर्तित करा. दुसऱ्या गटातील मुले उत्तर देतील, मी आंबा खाल्ला. जर त्यांचे उत्तर चुकले तर त्यांच्यातील एक मुलगा गट नंबर 1 मध्ये जाईल. अशा पद्धतीने ज्या गटाची संख्या वाढेल तो गट विजयी ठरेल. हा खेळ तुम्ही नक्की खेळायचं बरं.